नमस्कार. आजच्या काही आनंदाच्या आणि पॉझिटिव्ह बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. केंद्र सरकारने पारंपरिक कारागिरांना गणेश चतुर्थीची भेट दिली आहे. केंद्रीय पर्यटन मंत्रालयाने पणजी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात कारागिरांसाठी असलेली PM विश्वकर्मा योजना सुरू केली. या योजनेत 18 विविध व्यवसायांचा समावेश करण्यात आला आहे. कारागिरांना कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांचा उत्पादनाचा दर्जा सुधारणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. भारत स्वच्छता मोहिमेअंतर्गत फोंडा नगरपालिकेने फोंडा शहर परिसरातील स्वच्छता मोहीम राबवली. पालिका कर्मचाऱ्यांसोबत हिरदारी आस्थापनाचे कार्यकर्ते, PS महाविद्यालय आणि साळगावकर कायदा महाविद्यालयाचे विद्यार्थी या मोहिमेत सहभागी झाले होते. आपण ज्या भागात राहतो त्याची स्वच्छता करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. देशाच्या जडणघडणीत आपलाही वाटा असावा ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजली पाहिजे, असे यावेळी नगराध्यक्ष रितेश नाईक यांनी सांगितले. बरोबर 7 वर्षांनंतर शिगाव येथे निळी जांभळी कारवी बहरली आहे. स्ट्रॉबिलेन्थस कॅलोसिस या नावाने वनस्पतीशास्त्रात परिचित असणारी ही कारवी प्रजाती दर 7 वर्षांनी सह्याद्रीच्या पर्वतरांगेत फुलते. तर पश्चिम घाटात चक्कर मारून ठराविक कलांनी फुलणाऱ्या या फुलांचा नजारा नक्की बघून घ्या. तर हे होते आजचे पॉझिटिव्ह डोस. अशाच प्रकारचे पॉझिटिव्ह डोस जर तुमच्याकडे असतील तर नक्की आमच्याबरोबर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं गोमंतक TVच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.